आज आई बनवत आहे नवीन रेसिपी गार्लिक सँडविच। आई तर तू काय बनवणार आहे आज? मी आज गार्लिक सँडविच बनवते। पण त्याच्यासाठी काय काय लागतंय तुला? ब्रेड हे घातला, अमूल बटर, त्यात गार्लिक घातली पेस्ट करून आणि कोथिंबीर थोडी, आणि ते नंतर ब्रेडला लावलं। त्याच्यावर हे टाकते, चीज टाकते किसून। हे बघ, तुला चीज जास्त हवा, तुला जर जास्त हवं असेल चीज तर तू जास्त टाक। तर आई या डिशचं नाव काय आहे? त्याचं डिश आहे गार्लिक सँडविच। आणि हे तू बनवत आहे किती लोकांसाठी बनवत आहे? हे मी आता 2 लोकांसाठी बनवत आहे, कारण आता सध्या आम्ही दोघंच आहोत ना इथे इंडियात। के किचन्स तिकडे आहे अमेरिकेत, आणि आम्ही दोघं इंडियात आहोत, म्हणून मी दोघांना पुरेल एवढंच सँडविच बनवते। आणि आई ह्या रेसिपीसाठी किती वेळ लागणार आहे कमीत कमी? या रेसिपीसाठी 5 मिनिटं, जास्त नाही वेळ लागणार याला। आणि हे काय तू अमूल चीज टाकते का अमूल बटर टाकते? मी नाही, अमूल चीज टाकायचंय। आपण हे जे वरच्या बाजूने लावलंय ना सँडविच, ते आपण ती असं खाली लावलेलं नाही, म्हणजे आपण हे असं ठेवायचं तव्यावर। तर मित्रांनो, आपण बघत आहात हे असं करायचं की ज्या साईडला लावलं ती बाजू खालती ठेवली आहे आपण, आणि म्हणजे ती रोस्ट होणार। आणि इकडे वर आपण परत अमूल बटर लावून घेतलंय। आता हे अमूल बटर आपण पुन्हा याच्यावर लावलंय, मग तो आता ती बाजू पलटी करायची 1-2 मिनिटांनी। हे ब्रेड ठेवलेत, आणि आपण जी हे केली ना बटर मध्ये, आपण याच्यात हे टाकले, गार्लिक टाकलंय, चिली फ्लेक्स टाकलंय आणि कोथिंबीर टाकली आहे। ती आपण ह्याला लावून घ्यायची, हलकी थोडीशीच लावायची, जास्त काय लावायची गरज नाही, कारण जास्त लावलं तर मग ते वितळणार ना, ब्रेड ओला होणार तो जास्त। थोडी लावायची। आणि ही ठेवली तरी चालते, उरली ना तर तुम्ही फ्रीज मध्ये ठेवू शकता, 2 महिने पण तुमची खराब नाही होणार आहे। पण बाहेर नाही ठेवायची, फ्रीज मध्ये ठेवायची। मस्त टेक्स्चर आलंय आणि बघून एकदम जबरदस्त वाटते। मी कालच रिलायन्सला जाऊन आणलंय, हे ताजं बटर आहे, अमूल बटर। रिलायन्स मधून काल आणलं, कारण आता बाजार पण बंद होते ना लॉकडाऊन मध्ये। आणि आता बघा, आपण ह्याला पलटी मारूया आणि कसं दिसतं ते बघा तुम्ही। आता ह्याला आपण 1-2 मिनिटं झाली ना, हे बघा आता किती छान भाजलं गेलंय बघा। हे किती सुंदर मस्त कलर आलाय, मस्त कलर आलाय। अशा तऱ्हेने असं हे भाजून घ्यायचं आपण। आता हे मी असं ह्याच्यावर ठेवणार, हे असं आपण त्याच्यावर टाकायचं, किंवा आता मी हे दोन्ही ह्याच्यावर टाकले चीज, पण तुम्ही एका ह्याच्यावर पण स्लाइसवर चीज टाकू शकता। एका स्लाइसवर हे टाकून आपण ते असं हे करून घ्यायचं, आणि ह्याला बरोबर बटर लावून आपण ते भाजायला घ्यायचं। ह्याला आपण असं बटर लावायचं। आणि हे कशाबरोबर खाऊ शकतो आई आपण? हे टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकतो आपण। टोमॅटो सॉस बरोबर चांगलं लागतं। असं वरून लावायचं आणि मग आपण ही बाजू खाली ठेवायची, म्हणजे ती
गरम होईल त्याच्याबरोबर. बाकी काय नाही. किती सोपं आहे बघा करायला. मस्त झालंय एकदम. एकदम सोपं आणि चांगलं. तू किती खाणार? 2 बस झाले मला. बस झाली ना, 2 बस झाली. तर आपण भेटूया आता पुढच्या रेसिपी मध्ये. हा, थँक्यू.